नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवराज नमोशे एस.एन. मॅथ क्लासेस निलंगा मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघता व ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाचा लाभ भेटला पाहिजे या हेतूने मी एस.एन. मॅथ क्लासेस या यूट्यूब चॅनलचे सुरुवात करत आहे व या यूट्यूब चॅनलवरती 12th मॅथमॅटिक्स आणि 10th मॅथमॅटिक्स या दोन क्लासचे मॅथमॅटिक्स या सब्जेक्टचे तुम्हाला रेग्युलर दररोज एक 12th आणि दररोज एक 10th असे दररोज 2 व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, आज 12thचा डिफरन्शिएशन या चॅप्टरला आपण सुरुवात करणार आहोत. 11th पार्ट सेकंडमध्ये लिमिट, कंटिन्युटी, डिफरन्शिएशन आणि नंतर 12th डिफरन्शिएशन, इंटिग्रेशन, डिफरन्शियल इक्वेशन हा टोटली पार्ट याला कॅल्क्युलस असे म्हणतात. मॅथमॅटिक्समध्ये सर्वात स्टँडर्ड समजला जाणारा पार्ट आहे. हे टोटली एक चेन आहे. तुम्हाला जर लिमिट समजलं तरच कंटिन्युटी समजते, कंटिन्युटी समजलं तर डिफरन्शिएशन समजतो, डिफरन्शिएशन समजलं तर इंटिग्रेशन समजतो आणि डिफरन्शिएशन डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन समजलं तर तुम्हाला डिफरन्शियल इक्वेशन समजतं. कारण की डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन याचंच ॲप्लिकेशन डिफरन्शियल इक्वेशन आहे. त्यामुळं तुम्हालाही कोणताही भाग याच्यातला मिस करून चालणार नाही. तर चला आपण डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय बघूयात. आपण 11th डिफरन्शिएशन हा चॅप्टर बघितलेला आहे. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा, डेरिव्हेटिव्ह काढायचा फॉर्म्युला काय, या सर्व बाबीचा आपण अभ्यास केलेला आहोत. तर एक छोटंसं एक स्मॉल रिव्हिजन आपण डेरिव्हेटिव्हबद्दल बघूया. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स हे जर एक फंक्शन असेल, यामध्ये डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय हे स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट असेल, स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट यामध्ये डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय ही एक स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट होत असेल तर लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू dy बाय dx. म्हणजेच ह्या फंक्शनमध्ये स्मॉलेस्ट जे इन्क्रिमेंट होते त्याचा रेशिओ म्हणजेच डेरिव्हेटिव्ह. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स एक फंक्शन आहे. यामध्ये डेल्टा एक्स एक स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट होत आहे. डेल्टा एक्स साहजिकच एक्समध्ये जरी इन्क्रिमेंट झाली तर वायमध्ये होणार आहे, कारण की एकमेकावर डिपेंड असतात हे फंक्शन. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स हे फंक्शन एकमेकावर डिपेंड असतं. जसं एक्सची व्हॅल्यू बदलली की वायची पण बदलते. त्यामुळे डेल्टा एक्स हे स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट जर एक्समध्ये होत असेल तर साहजिकच डेल्टा वायमध्ये सुद्धा स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट होऊ शकते, करस्पॉन्डिंग इन्क्रिमेंट होऊ शकते. म्हणजे या दोन्हीचा रेशिओ म्हणजे डेरिव्हेटिव्ह y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स हा जर फंक्शन असेल तर वायचा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx आणि फंक्शन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्सने दाखवतात. फंक्शन एफचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्सने दाखवतात. y इज इक्वल टू वाय डॅशने सुद्धा वायचा डेरिव्हेटिव्ह दाखवतात. त्यानंतर आपण एफ ऑफ एक्स हे एक फंक्शन आहे, त्याचा फर्स्ट प्रिन्सिपल डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा हे आपण बघणार 11th बघितलेला आहे. फंक्शन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स लिमिट ऑफ
h टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. हा झालं डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट प्रिन्सिपल. म्हणजेच फर्स्ट प्रिन्सिपलला डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा हा एक फॉर्म्युला आहे. आपण 11मध्ये याचा बघितलेला आहे. याचा उपयोग करून आपण काही ट्रिग्नोमेट्रिक, अल्जेब्रिक आणि एक्सपोनेन्शियल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह पण काढलेला आहे. यानंतर आपण 12thमध्ये डिफरन्शिएशन, या चॅप्टरमध्ये काय काय बघायचं आहे, कोणता सेक्शन आहे, कोणता पार्ट आहे हे आपण बघू. फर्स्ट आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. सेकंड आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. थर्ड आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ इम्प्लिसिट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ इम्प्लिसिट फंक्शन. फोर्थ आहे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. सॉरी हे ते येणार नाही, हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह डायरेक्टली. हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. आणि त्यानंतर आहे जिओमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह. जिओमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह. त्यानंतर आहे लॉगरिथमिक डिफरन्शिएशन. लॉगरिथमिक डिफरन्शिएशन. आणि लास्ट आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन. या 7 सेक्शनचा आपल्याला 12thमध्ये अभ्यास करायचा आहे. यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ सम स्टँडर्ड फंक्शन बघू. आपण पहिल्या सुरू डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्जेब्रिक फंक्शन बघूयात. डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्जेब्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्जेब्रिक फंक्शनमध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टार्टिंग सी म्हणजेच कॉन्स्टंट. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट इज इक्वल टू 0. आपण याचा फर्स्ट प्रिन्सिपल नाही कसा आला ते बघितलेला आहे 11thमध्ये, त्यामुळे आपण डायरेक्टली घेऊ. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन इज इक्वल टू एन एक्स रेस टू एन मायनस 1. त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन एक्स इज इक्वल टू मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. याच फॉर्म्युल्याचा यूज करून याचा डेरिव्हेटिव्ह काढलेला आहे. आपण बघूयात कसं काढलेलं आहे. 1 अपॉन एक्सला आपण एक्स रेस टू मायनस 1 घेऊ शकतो. एक्स रेस टू मायनस 1चा डेरिव्हेटिव्ह एक्स रेस टू एन या फॉर्म्युल्यानं काढण्यासाठी आपल्याला एन खाली आलं म्हणजेच मायनस 1 खाली आलं. एक्स रेस टू मायनस 1 इज इक्वल टू एक्स रेस टू मायनस 1 मायनस 2 मायनस 1 रेस टू एक्स रेस टू मायनस 2 मायनस 1 रेस टू एक्स रेस टू मायनस 2 म्हणजेच डिनॉमिनेटरमध्ये गेलं मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. हा 1 अपॉन एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर आला. एक्स रेस टू एन हा डेरिव्हेटिव्ह काढलेला आहे. तर यानंतर पुढचा बघू आपण. 1 अपॉन एक्स रेस टू एन इज इक्वल टू मायनस एन अपॉन एक्स रेस टू एन प्लस 1. याचा पण डेरिव्हेटिव्ह याच फॉर्म्युल्यानं काढलेला आहे.
1/x⁴n इज इक्वल टू, आपण x⁴n ला परत वरी घेऊन गेलं, x⁻n झालं. x⁻n चा डेरिव्हेटिव्ह x⁻n या फॉर्म्युल्यानं जर काढायचं असेल तर -n खाली आलं x⁻n -1 इज इक्वल टू -n x⁻, मायनस कॉमन काढलं मध्ये n+1 -n ॲज इट इज x⁻ ला डिनॉमिनेटरमध्ये घेऊन गेलं, प्लस झालं x⁻n+1. हा आला डेरिव्हेटिव्ह. यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह बघू. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स 1/2 रूट एक्स. याचा पण डेरिव्हेटिव्ह आपण x⁻n काढू शकतो. रूट एक्स इज इक्वल टू x⁻1/2 आपण घेऊ शकतो. x⁻1/2चा डेरिव्हेटिव्ह x⁻n जर काढायचा असेल तर 1/2 खाली घेतलं, x⁻1/2 -1 इज इक्वल टू 1/2 x⁻1/2. -1/2 ला x⁻2 आपण खाली घेऊ शकतो. 1/2 x⁻1/2 ला x⁻1/2 घेतलो, मायनसचं प्लस झालं खाली डिनॉमिनेटरमध्ये घेतल्यामुळं, आणि x⁻1/2 ला आपण अंडररूटमध्ये घेऊ शकतो 1/2 रूट एक्स. दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ, हा झाला डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. फक्त तुम्हाला समजण्यासाठी आहे, तुम्ही जर एवढी जरी लक्षात ठेवलात तरी बस झालं. यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन बघू. डेरिव्हेटिव्ह ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स कॉस एक्स. आपण फर्स्ट प्रिन्सिपलनं 11मध्ये याचा डेरिव्हेटिव्ह काढलेला आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स इज इक्वल टू मायनस साइन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स इज इक्वल टू सेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स इज इक्वल टू सेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स इज इक्वल टू सेक एक्स इंटू टॅन एक्स. यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स इज इक्वल टू मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. आणि लास्ट ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स इज इक्वल टू मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनमध्ये डेरिव्हेटिव्ह लक्षात ठेवण्यासाठी स्टार्टिंगला जर सी आलं तर त्याचा डेरिव्हेटिव्ह ऑलवेज मायनस येतो. स्टार्टिंगला जर सी आलं तर त्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस येतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स स्टार्टिंग सी मायनस. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स स्टार्टिंग सी मायनस. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स स्टार्टिंग सी मायनस. या तीन गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. ते तिन्हीचे डेरिव्हेटिव्ह मायनस येतात स्टार्टिंग सी असलं की. पुन्हा साईन कॉस टॅन कॉट सेक कोसेक पूर्ण तुम्हाला पाठवून जातं. 1-2 वेळेस लिहून काढा, याचं काही तेवढं अवघड नाही. त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सपोनेन्शियल फंक्शन बघू. डेरिव्हेटिव्ह ऑफ e⁻x इज इक्वल टू e⁻x. e⁻xचा डेरिव्हेटिव्ह e⁻xच असतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ e⁻x. डेरिव्हेटिव्ह ऑफ e⁻x इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ e⁻x इंटू लॉग ए. त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज इक्वल टू 1/x. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स टू द बेस ए इज इक्वल टू 1/x लॉग ए. हे झाले काही अतिशय महत्त्वाचे फंक्शन ज्याचे की आपल्याला डेरिव्हेटिव्ह
लक्षात ठेवावंच लागेल. त्यासाठी तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि नंतर लिहून काढा आणि पाठ करा. त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. यानंतर आपण रूल्स ऑफ डेरिव्हेटिव्ह बघू. रूल्स ऑफ डेरिव्हेटिव्ह. रूल्स ऑफ डेरिव्हेटिव्ह 11th मध्ये बघितलेलं आहे, पण तरी रिव्हिजन म्हणून आपण बघूयात. समजा y इज इक्वल टू u प्लस आवर मायनस v असे जर दोन फंक्शन सममध्ये किंवा डिफरन्समध्ये जर आले तर याचा डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा आपण 11th मध्ये बघितलेला आहे. तरी आपण एक वेळेस बघू. डेरिव्हेटिव्ह ऑफ u प्लस और मायनस v इज इक्वल टू ॲज इट इज काढायचा डेरिव्हेटिव्ह ऑफ u du अपॉन dx प्लस और मायनस dv अपॉन dx. यानंतर सेकंड u इंटू v y इज इक्वल टू u अँड v म्हणजे प्रोडक्ट फंक्शन जर आला, जर दोन फंक्शन प्रोडक्टमध्ये जर आले तर याचा डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा t अपॉन dx u इंटू v इज इक्वल टू फर्स्ट ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. त्यानंतर थर्ड नंबर आहे y इज इक्वल टू u इंटू v इंटू uv आणि w uv आणि w असे जर तीन फंक्शन आले तर याचा प्रोडक्टमध्ये कसा डेरिव्हेटिव्ह काढायचा ते आपण बघू. d अपॉन dx u इंटू v इंटू w इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू v इंटू w इज इक्वल टू u आणि v ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ dw अपॉन dx प्लस u आणि w ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ dv अपॉन dx प्लस v w ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ d. फोर्थ बघू y इज इक्वल टू u अपॉन v असं जर फंक्शन आलं, क्वेश्चनमध्ये जर फंक्शन आलं तर याचा डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा. y इज इक्वल टू u अपॉन v जर आलं तर डेरिव्हेटिव्ह ऑफ u अपॉन v इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ u अपॉन v इज इक्वल टू v ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ du अपॉन dx मायनस u ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ dv अपॉन dx डिवाइड बाय v स्क्वेअर. v स्क्वेअर म्हणजे डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. हिअर v इज नॉट इक्वल टू 0. ही कंडिशन महत्त्वाची आहे अतिशय. v 0 नसलं पाहिजे. मित्रांनो यानंतर आपण डिफरन्शिएशन या चॅप्टरमधला फर्स्ट सेक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन बघणार आहोत. यामध्ये स्टार्टिंगला फर्स्ट थेरम दिलेला आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शनचा थेरम आहे, हा आपणाला प्रूफ करायचा आहे. अतिशय IMP असा थेरम आहे. बोर्डाच्या थेरी पेपरमध्ये तुम्हाला 3 मार्काला हा थेरम येऊ शकतो. चला तर आपण याचं प्रूफ बघूया. आपल्याला आपण अगोदर काय दिलं हे बघून घेऊ. थेरम आपल्याला काय प्रूफ करायचं आहे बघूया. इफ y इज इक्वल टू एफ ऑफ यू एक फंक्शन आहे. y इज इक्वल टू एफ ऑफ यू हे एक फंक्शन आहे आणि u इज इक्वल टू जी ऑफ एक्स हे एक फंक्शन आहे. या दोन्हीचं मिळून कंबाईन y इज इक्वल टू एफ ऑफ जी ऑफ एक्स हे कॉम्पोजिट फंक्शन आहे. तर याचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला dy अपॉन dx इज इक्वल टू dy अपॉन du
इंटू डी यू अपॉन डी एक्स हे प्रूफ करायचं आहे. याच्यात दुसरं काही नाही, अवघड असं काहीच नाही. y इज इक्वल टू एफ ऑफ यू एक फंक्शन आहे आणि यू इज इक्वल टू जी ऑफ एक्स ही एक फंक्शन आहे आणि या दोन्हीचं मिळून एक y इज इक्वल टू एफ ऑफ जी ऑफ एक्स हे एक कंपोजिट फंक्शन आहे. त्याचाच डेरिव्हेटिव्ह आपल्याला डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू डी वाय अपॉन डी यू इंटू डी यू अपॉन डी एक्स हे प्रूफ करायचं आहे. गिवन आपल्याला काय दिले, y इज डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू दिले, y इज डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू, एफ रेस टू एन म्हणजे फंक्शन, हे तुम्ही लक्षात ठेवा. y इज डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू अँड यू इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ x. Then delta y, delta u, delta y, delta u and delta x is smallest increment in y, u and x respectively. हे तुम्ही शॉर्टमध्ये लिहून नंतर समजून घेत जावा रिस्पेक्टिव्हली. आपण चॅप्टरच्या सुरुवातीलाच बैठलेला आहे लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू म्हणजेच डी वाय अपॉन डी एक्स. कोणत्याही फंक्शनचा स्मॉलेस्ट इन्क्रिमेंट झालेला रेशो म्हणजेच इन्क्रिमेंटल रेशो इज इक्वल टू त्याचा डेरिव्हेटिव्ह असतो. इन्क्रिमेंटल रेशो म्हणजेच त्याचा डेरिव्हेटिव्ह असतो. आपण चॅप्टरच्या सुरुवातीलाच हा बैठलेला आहे. त्यानंतर आपण वी हॅव डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स यू टेकिंग लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0 यू taking limit as delta x tends to 0 on both sides. Limit of delta x tends to 0 delta y upon delta x is equal to limit of delta x tends to 0 delta y upon डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. दोन्ही साईडला आपण लिमिट अप्लाय केलेला आहे. यानंतर सेपरेट लिमिट देऊ. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू into limit of delta x tends to 0 delta u upon delta x as delta x tends to 0 delta u tends to 0 and delta y tends to 0 घेऊ शकतो. जरी कंपोजिट फंक्शन असेल, जर डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर डेल्टा यू टेन्स टू 0 आणि डेल्टा वाय टेन्स टू पण 0 असतं. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू लिमिट ऑफ डेल्टा u टेन्स टू 0 डेल्टा y अपॉन
डेल्टा यू इंटू लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. इथं डेल्टा यू टेन्स टू 0 आपण का घेतलो, कारण की वाय इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू आहे, म्हणून लिमिट ऑफ डेल्टा यू टेन्स टू 0 आपल्याला घ्यावं लागत असतो. बाय डेफिनेशन ऑफ डेरिवेटिव लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डी वाय अपॉन डी एक्स आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे लिमिट ऑफ डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इज इक्वल टू डी वाय अपॉन डी यू आपण घेऊ शकतो. आणि यानंतर लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डी यू अपॉन डी एक्स. आपण लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन टू 0 डी वाय अपॉन डी एक्सच्या जागी डी वाय अपॉन डी एक्स लिहू शकतो, डी वाय अपॉन डी एक्स लिहू शकतो. त्याचप्रमाणे लिमिट ऑफ डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इज इक्वल टू डी वाय अपॉन डी यू लिहू शकतो. आणि यानंतर लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डी यू अपॉन डी एक्स घेऊ शकतो. आणि आपल्याला हेच प्रूफ करायचं आहे. याच्यात दुसरं काहीच नाही, बिलकुल काहीच अवघड नाही. तुम्ही याची स्क्रीनशॉट घेऊ शकता. परत एकदा तरी समजावून सांगतो मी. आपल्याला डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शनमध्ये कंपोजिट फंक्शनचा एक थेरम दिलेला आहे. म्हणजेच डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह कसा असतो हे आपल्याला ह्या थेरममधनं प्रूव्ह करायचं आहे. जर वाय इज इक्वल टू एफ ऑफ यू एक फंक्शन असेल आणि यू इज इक्वल टू जी ऑफ एक्स ही एक फंक्शन असेल आणि या दोन्हीचे मिळून जर वाय इज इक्वल टू एफ ऑफ जी ऑफ एक्स ही जे एक कंपोजिट फंक्शन असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू डी वाय अपॉन डी यू इंटू डी यू अपॉन डी एक्स हे असतं. आपल्याला हेच प्रूव्ह करायचं आहे. आपल्याला थेरम प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे गिवन वाय इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू अँड यू इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ एक्स दिलेलं आहे. तेच आपण घेतलेलं आहे, दुसरं काही केलेलं नाही. डेल्टा वाय and delta u and delta x is the smallest increment in y, u and x respectively. जर साहजिकच डेल्टा वाय मध्ये जर इन्क्रिमेंट झाली तर डेल्टा यू मध्ये पण होणार, डेल्टा एक्स मध्ये पण होणार. त्यानंतर वी हॅव डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स आपण हे घेऊ शकतो. टेकिंग लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू बोथ साईड. आपल्याला डेल्टा एक्स टेन्स टू 0 लिमिट दोन्ही साईडला अप्लाय केलं. यानंतर सेपरेट लिमिट दिलं. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स ॲज जर लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर डेल्टा यू टेन्स टू पण 0च असतं आणि डेल्टा वाय टेन्स टू पण 0च असतं. कारण की वाय इज एफ ऑफ जी ऑफ एक्स कंपोजिट फंक्शन आहे, त्यामुळे डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर हे दोन्ही पण 0च असतात. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू त्यामुळे लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू ही वाय इज फंक्शन ऑफ यू आहे, वाय इज डिफरन्शियल फंक्शन ऑफ यू आहे, त्यामुळे याचं लिमिट चेंज केलं. लिमिट ऑफ डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स यानंतर बाय डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह आपण चॅप्टरच्या सुरुवातीलाच भेटले. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स म्हणजेच फंक्शनचा इन्क्रिमेंटल रेशो असतो तोच त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह असतो. आपण चॅप्टरच्या सुरुवातीलाच भेटलेला आहे. लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सला आपण डी वाय अपॉन डी एक्स घेऊ शकतो आणि लिमिट ऑफ डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यूला
dy अपॉन du आपण घेऊ शकतो. आणि त्यानंतर लिमिट ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0ला डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स इज इक्वल टू डी यू अपॉन डी एक्स आपण हे घेऊ शकतो. आणि एक मिनिट, याला आपण एक नंबर देऊ आणि इथे आपण फ्रॉम 1 म्हणू शकतो. फ्रॉम 1 dy अपॉन डी एक्स इज इक्वल टू, म्हणजेच याच्या जागेत आपण dy अपॉन डी एक्स घेतलं, याच्या जागेत आपल्याला dy अपॉन डी यू घेतलं आणि dy अपॉन डी एक्स हे बेसिक बाय डेफिनेशन घेतलं. हेन्स प्रूफ आपल्याला हेच पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्ही याची स्क्रीनशॉट घ्या, 1-2 वेळेस आणखी समजून घ्या, काही अवघड नाही. तुम्हाला हा थेरम जर आला तर 90% तुम्हाला आजची तुमचे 3 मार्क पक्के झाले. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. हा माझा लाईफमधला पहिला व्हिडिओ असल्यामुळं बऱ्याच चुका झाल्या असतील. आणखी तुम्हाला काही या व्हिडिओबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर सुरुवातीला माझा स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ उद्या बघू.